नमस्कार. अ ते उ अक्षरांचा आवाज आणि शब्दांचा अभ्यास. असे कार्य केल्याने मुलांना केलेला अभ्यास चांगल्या प्रकारे समजतो आणि त्यांचा भाषिक विकास होतो. नमस्कार. आज आपण अ ते उच्या अक्षरांचा बोलण्याचा अभ्यास करायचा आहे. आपण मागच्या महिन्यामध्ये अक्षर अ ते उ एक एक बोलायला शिकलो. आज आपण एकदम ही अक्षरं बोलायची आहेत आणि त्यातना कोणता आवाज निघतो हे पण सांगायचं आहे. मी तुम्हाला 2 अक्षरं इथे बोलून दाखवणार आहे. पुढची अक्षरं तुम्ही बोलायची आहेत. मग पहिलं अक्षर आहे अ. अतनं कसा आवाज निघतो? म र, अमर. कोणता आवाज निघतो अ वरून? म र, अमर, अमर. आता दुसरं अक्षर आहे आ. कोणता आवाज निघतो आ मधून? ई, आई, आई, आई. आणि हो, कार्य पूर्ण झाल्यानंतर मुलांचे फोटो व्हिडिओ ग्रुपवर नक्की शेअर करा.